नमामिशमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रं हवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहम् ज्ञान गोपीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागार संसारपारम् ाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरं मौलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसन् बालबालेन्दुकण्ठ इथं वाट जवळ आहे वाटे या वाटेतनं जनावरं खाल्णं डोंगर खाली चढून खाल्णं वर चढून येतात त्याच्यानंतर जवळ जी झाडं आहेत त्यांना नुकसान होतं पूर्वी या झाड तोडून टाकलं होतं या ठिकाणी आम्ही आप्पा गायकवाडं आणि मी या झाडाला बांधून ठेवलं होतं त्यामुळे हे झाड जगलं वाढलं इथंच तोडलं होतं त्यांनी सुरुवातीलाच पण आज हे झाड जगलेलं आहे त्याला आज श्रीगाड करून आपण व्यवस्थित केलेलं आहे चिन्या वगैरे बांधून त्याला मजबूत केलेलं आहे उंच त्याला वर वाढण्यासाठी सरळ उभं केलेलं आहे हा एक तीव्र उतार आहे समोरच्या उतारावर दुसरं आपण अर्जुनने त्याला आज केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं नेक्स्ट टार्गेट मध्या टप्प्यात अजून तिथं झाडं आहेत तिथनं झूम करून दाखवतो ती झाडं पुढच्या ह्याच्यात ती दोन तीन झाडं आहेत ती करायची आहेत आपल्याला आज आम्ही खाली आलो खालच्या खालीच मग म्हणलं इथलं इथे करून टाकू म्हणून आम्ही हे इथल्या इथंच केलेली आहेत आता वरच्या टप्प्यात करूया आज दोन ट्रीगार्ड केलेले आहेत म्हणजे आपले चार मधल्या टप्प्यातले झाले ठीक आहे आणि वरती वर जायची वाट आहे